students, today we are going to learn friendly plants. Start at the center, make as many meaningful sentences as you can using words in the neighboring boxes. मध्यभागी सुरुवात करून लगतच्या चौकटीतले शब्द वापरत जमतील तितकी अर्थपूर्ण वाक्य तयार करा व लिहा. आपण आता वाक्य तयार करूयात. See in this chart. Let's work hard. आपण इथे वाक्य बनवलेलं आहे. Let's work hard. आपण लिहून घेऊयात वाक्य. Let's work hard. Next, let's eat biscuits. इथे आपण वाक्य बनवलेलं आहे. Let's eat biscuits. So we write on blackboard, let's eat biscuits. Next, let's go home. We make sentence, let's go home. We write it on blackboard. Let's go home. अशा प्रकारे लेट्स हा शब्द सुरुवातीला जोडून आपण वेगवेगळे प्रकारची वाक्य तयार करायची आहेत. आता पाहूयात आपण पुढचं वाक्य. लेट्स स्टडी एव्हरी डे. हिअर वी मेट लेट्स स्टडी एव्हरी डे. वी आर गोइंग टू राईट इट ऑन ब्लॅकबोर्ड. लेट्स स्टडी एव्हरी डे. आपण लेट्सने सुरू होणारी वाक्य आत्ता बनवली. आता आपण पुढे दुसरा शब्द घेऊन हीच वाक्य बनवायची आहे. सुरुवातीला लेट्सच्या ऐवजी आपण लेट मी हा शब्दगट घेणार आहोत आणि मग आपण वाक्य तयार करणार आहोत. लेट मी जोडून वाक्य कसं तयार करायचं हे आपण आता पुढे पाहूयात. लेट मी हा शब्दगट आपण फक्त लेट्स ऐवजी आपण वापरणार आहोत आणि वाक्य तयार करणार आहोत. आता आपण पुढे लेट मीचं वाक्य पाहूयात. लेट मी गो होम. इथे आपण वाक्य बनवलं आहे. लेट मी गो होम. नेक्स्ट, लेट मी प्ले क्रिकेट. आपण इथे लेट्सच्या ऐवजी लेट मी असं बोलणार आहोत. आपण आता हे वाक्य बोर्डवर लिहूया. लेट मी प्ले क्रिकेट. लेट मी प्ले क्रिकेट हे वाक्य आपण इथे बनवलेलं आहे. अशा प्रकारे आपण पुढचं वाक्य बनवूया. लेट मी ईट फ्रूट्स. हे वाक्य आपण आता बोर्डवर लिहून घेऊया. लेट मी ईट फ्रूट्स. लेट मी ईट द फ्रूट्स. नेक्स्ट, आपण पुढचं वाक्य तयार करूया. लेट मी कलर द बुक्स. लेट मी कलर द बुक्स. बोर्डवर आपण हे वाक्य लिहूया. लेट मी कलर द बुक्स. अशा प्रकारे आपण लेट मी जोडून अजूनही खूप वाक्य तयार करू शकतो. म्हणून आपण अशा प्रकारची वाक्य तयार करायची आहेत. हा चार्ट पहा आणि त्यानुसार आपण वेगवेगळी वाक्य तयार करायची आहेत आणि लिहून काढायची आहेत. थँक यू ऑल ऑफ यू.